आता चक्क फ्लॅटच्या दरात तयार बंगलो. आपल्या घराचं स्वप्न साकार करण्यासाठी कणकवलीत साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची खास ऑफर. उत्कृष्ट डिझाईन, दर्जेदार बांधकाम आणि मुलांना खेळायला बागडायला हक्काचं अंगण उपलब्ध. बंगलोचे मालक होण्यासाठी आजच संपर्क साधा. साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स, कणकवली. मोबाईल नंबर 9420 73 94 18, 86 057 41 030 आणि 95 45 18 99 89. तुम्ही म्हणालात बुरटे चोर का म्हणतो? यादी मोठी आहे, पण प्रवीणजींना माहिती आहे मुंबई महापालिकेच्या कारभारात 25 वर्ष उद्धवजींच्या शिवसेनेतल्या लोकांनी भुरटेगिरी केली याची उदाहरणं भयंकर आहेत. पण एक उदाहरण मी वाचलं, त्यानंतर मला आश्चर्य वाटलं. चव्हाण साहेब, बातमी होती वर्तमानपत्रामध्ये, मुंबई महापालिकेच्या महापौरांनी दिलेला रिव्ह्यू काय होता? मुंबईतल्या 2 वॉर्डांमध्ये महापालिकेने निविदा काढून स्थायी समितीने मंजूर करून काम काय दिलं? उंदीर मारण्याचं. महापालिकेची लोक म्हणे मुंबईत उंदीर मारत होती. मी म्हटलं मी तर कधी बघितलं नाही, पण मारली असतील तर माहिती तर नीट वाचू. माहिती वाचली तर लक्षात आलं की उंदीर मारायला उद्धवजींच्या काळातल्या महानगरपालिकेने खर्च केले 2 वॉर्डांसाठी 1 कोटी रुपये. उंदीर मारायला 1 कोटी रुपये. माझा विश्वास बसला नाही. मी महानगरपालिकेच्या कार्यालयात गेलो, म्हटलं बातमी चुकीची असेल, माहिती घेऊया. संबंधित अधिकाऱ्यांना बोलवलं, म्हटलं माहिती द्या, हे खरं आहे का? मला आश्चर्याचा धक्का बसला. ते म्हणाले खरं आहे. अरे मग म्हटलं 1 कोटीत उंदीर मारले किती ते तर सांगा. ते म्हणाले आम्ही ते आपटून आपटून मारले आहेत. मी म्हटलं आपटून मारले तर त्याचं केलं काय ते तर सांगा. ते म्हणाले आम्ही आपटून मारलेले उंदीर पुरून ठेवले आहेत. मी म्हटलं पुरलेली जागा तर दाखवा. तर महानगरपालिकेची लोक म्हणाली पुरलेल्या जागेवर आम्ही झाडं लावली आहेत. अरे मी म्हटलं झाडं कुठे लावली आहेत, ती झाडं तर दाखवा. तर महापालिकेची लोक म्हणाली गेल्या पावसाळ्यात वारा एवढा आला की झाडं पडून गेली आहेत. मी म्हटलं झाडं पडून गेली आहेत, ठीक आहे, नोंद कुठे केली आहे, ती नोंद तर दाखवा. ते म्हणाले नोंद आम्ही फाईल मध्ये ठेवली आहेत की 1 करोड मध्ये किती उंदीर मारले. मी म्हटलं ती फाईल तर आणा. तर ते म्हणाले फाईल आम्ही स्ट्रॉंग रूम मध्ये ठेवली आहे. मी म्हटलं स्ट्रॉंग रूम मधली फाईल तर काढा. म्हणाले गेल्या पावसामध्ये पाणी इतकं भरलं की फाईल वाहून गेली. अरे वाघ म्हणता आणि उंदीर मारण्यामध्ये पण खाता, आणि म्हणून तुम्ही भुरटे चोरा. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.